हाय हॅलो नमस्ते नमस्कार. मी भाग्यश्री माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? मी मस्त आणि मजेत आहे आणि मी आशा करते तुम्ही देखील मस्त आणि मजेतच असाल. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत आणि चमचमीत अशी भरलेल्या कारल्याची भाजी. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला पाव किलो कारली. इथे मी मध्यम आकाराची कारली घेतलेली आहेत. कारली धुवून घेतलेली आहे. त्या कारल्याची दोन्ही टोकंही आपण कापून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपलं बटाट्या काढायचा जो सोल्या असतो ना ह्याच्या वरचं असं घासून काढायचं आहे, जेणेकरून कारल्याचा कडवटपणा कमी होण्यास मदत होईल. हे करून झाल्यावरती एकदा आपण फक्त कारली ही धुवून घेऊया आणि त्यानंतर ही अशी तिला उभी चिरायची आहे. आणि चिरल्यानंतर बघा हे असं उघडल्यावर तुम्हाला त्यामध्ये बिया असतात. त्या बिया आपल्याला सोल्याच्या साहाय्याने काढून टाकायच्या आहेत. या सगळ्या कारल्यांमधल्या बिया आपण एक एक करून काढून घेणार आहोत. बिया काढून झाल्यावरती एका भांड्यामध्ये कारली ठेवायची आणि त्याच्यावरती 1 टीस्पून एवढं मीठ घालायचं आहे आणि हे मीठ ह्या कारल्यांना छानपैकी चोळून घ्यायचं आहे. आता या कारल्यांमध्ये साधारण 2 ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे कारली बुडतील एवढं आपल्याला पाणी लागणार आहे. आणि ही कारली या पाण्यामध्ये साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी अशीच ठेवायची आहे, जेणेकरून याचा कडूपणा कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर आपण बनवणार आहोत भाजीसाठी लागणारं वाटण. इथे मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये 2 टेबलस्पून चण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे कोरडंच पीठ आहे. त्यानंतर यामध्ये साधारण 2 टीस्पून एवढी बडीशेप घ्यायची आहे. कच्ची बडीशेप घ्यायची आहे. या व्यतिरिक्त 1 टीस्पून मोहरी, किंचित हिंग, 1 टीस्पून होईल एवढी साखर, आणि 1 टीस्पून एवढा गरम मसाला. आता आपल्याला हे साहित्य मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचं आहे. फिरवून घेतल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे. त्यानंतर मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत, 4 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात आणि एक हिरवी मोठी मिरची घेतली आहे. हे आपल्याला आता या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आपण कारल्यांना देखील मीठ लावलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं कमी वापरायचं आहे. त्यानंतर 1/2 टीस्पून होईल एवढी हळद घालायची आहे. लाल तिखट तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही वापरू शकता. आणि 1 टीस्पून धणे पावडर. आता हे सर्व साहित्य आपण एकदा मिक्सरला फिरवून घेऊ. फिरवून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं आणखीन आता पाणी घालायचं आहे. आधी मी अजिबात पाणी नव्हतं घातलं. आत्ता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून याची पेस्ट करून घेणार आहोत. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता या कारल्यांमधलं पाणी हे काढून टाकायचं आहे आणि त्या कारल्यांमध्ये जो आपण चिरा पाडलेल्या आहेत तिथून आपल्याला हा मसाला भरायचा आहे. एक एक करून सर्व कारल्यांमध्ये हा मसाला भरूया.
कारल्यांमध्ये मसाला भरल्यानंतर उरलेला मसाला फेकू न देता आपण बाजूला ठेवूया, तो देखील आपण वापरणार आहोत. कारल्याची भाजी ही आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकर गरम करत ठेवला आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलं. यामध्ये हाफ टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण जी कारली भरली होती ती ठेवायची आहे. जी कारली आपण ज्या बाजूने कारली आपण चिरली आहे ती बाजू आपण वरती ठेवायची आहे. अशा प्रकारे एक एक करून आपण ही सर्व कारली या तेलात ठेवूया. आणि आता कुकरच्या झाकणाची शिटी काढून आपल्याला हे झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवरती एक 10 मिनटं आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले आपल्या कारल्यांमध्ये आतपर्यंत शिजतील, आतपर्यंत जातील आणि आपल्या कारल्यांना छान अशी चव येईल. एक 10 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करा. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडूया. हे बघा, तुम्ही बघतात कारल्यांचा रंग बदललेला आहे आणि कारली थोडीशी मऊ देखील झालेली आहेत. आता आपण ही जागेवरनं थोडीशी हलवूया कारली. आणि आता यामध्ये जे उरलेलं वाटण होतं ते घालायचं आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये वाटण होतं त्याच्यातच मी अर्धा कप पाणी घेतलं आणि ते पाणी या कारल्याच्या वरनं घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा आता झाकण लावून कुकरला शिटी लावून आपल्याला 3 शिट्या घ्यायच्या आहेत. कुकर गार झाल्यानंतर झाकण उघडून बघा, आपली कारल्याची खमंग चटपटीत मस्त अशी भाजी तयार आहे. थोड्याशा वेगळ्या पद्धतीची कारल्याची भाजी आहे. कारल्याची भाजी न खाणारा देखील ही भाजी बोटं चाटून खाईल, माझी खात्री आहे. तर कशी वाटली तुम्हाला याची साधी सोपी भरलेल्या कारल्याची भाजी? अतिशय मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. थँक्यू.